नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीन. तर मित्रांनो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला दाबून द्या. बघा मित्रांनो, आज जी भरती निघाली त्याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला प्रॉमिस केलं आहे, कोणतीही लेटेस्ट भरती निघाली किंवा कोणतीही भरतीची आठवण न सुटावी म्हणून तुम्हाला आठवण करून देण्यासाठी सुद्धा व्हिडिओ आणत असतो. तर बघा मित्रांनो, लेटेस्ट भरती निघाली त्यावर तुम्हाला आम्ही व्हिडिओ टाकणारच आहोत. आणि मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आणला आहे, कारण की जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे सबस्क्रायबर होणार आहेत आणि जे नवीन सदस्य घेणार आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो, लवकर ह्या व्हिडिओला बघा मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओला बघा, कारण तुमच्या हातून एक सुद्धा भरती न सुटावी म्हणून तुम्हाला मी आठवण करून देण्यासाठी सुद्धा व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आणलेला आहे. तर जास्त वेळ वाया न घालता तुम्ही लवकर या व्हिडिओला बघा आणि लाईक करा मित्रांनो. आता बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया नाही घालता आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, लवकर या व्हिडिओला लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. खाली लाल रंगाचं बटन असतं मित्रांनो, ते सबस्क्राईब बटन असतं, त्या सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर त्या सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या. आमच्या परिवारामध्ये सहभाग व्हा. परिवाराचं नाव आहे मित्रांनो दररोज नवीन चॅनल आहे मित्रांनो, म्हणजे परिवार जे मित्रांनो आमचा दररोज नवीन परिवाराचं नाव आहे. त्या परिवार मित्रांनो, त्यामध्ये लवकर तुम्हाला सहभाग व्हायचा असेल तर महत्त्वाची अट अशी मित्रांनो, सबस्क्राईब बटन प्रेस करावं लागतं, बेल आयकॉन दाबावं लागतं. तर आताच करून द्या, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. या परिवारामध्ये सहभाग व्हा, कारण परिवार खूप मोठा वाढत आहे. तर लवकर यामध्ये सहभाग दाखवा मित्रांनो. जास्त वेळ वाया न करता आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत मित्रांनो. महत्त्वाची अट अशी, बेल आयकॉन दाबावं लागेल मित्रांनो. जर मित्रांनो आम्ही जे व्हिडिओ टाकतो मित्रांनो आमच्या चॅनल दररोज देणार, त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळत असेल मित्रांनो, जर तुम्ही बेल आयकॉन दाबली तर. जर बेल आयकॉन नाही दाबले मित्रांनो तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर अजून सांगतो मित्रांनो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर लगेच बेल आयकॉन येते, त्या दाबावं लागतं मित्रांनो. त्या लवकर दाबून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. जास्त वेळ वाया न करता तुम्हाला संपूर्ण माहिती बघणार आहोत मित्रांनो आपण. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं आठवण करून देण्यासाठी व्हिडिओ आणत असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आणला आहे, कारण तुमच्या हातून एक सुद्धा भरती न सुटावी म्हणून. तर लवकर यामध्ये सहभाग दाखवा मित्रांनो. आता बघा मित्रांनो, RCFL सर्वांना माहिती मित्रांनो, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये मित्रांनो, RCFL म्हणजे मित्रांनो राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये 163 जागांसाठी मित्रांनो 163 जागांसाठी भरती निघाली होती. तर यामध्ये एकूण 3 टप्पे आहेत मित्रांनो. ते 3 टप्पे असे मित्रांनो 74 प्लस 83 प्लस 6 मित्रांनो. बघा मित्रांनो, 74 होते प्लस 83 होते आणि प्लस 6 होते मित्रांनो, असे 3 टप्पे होते. या 3 टप्प्यामध्ये मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ टाकले, याच्यावर सुद्धा टाकला व्हिडिओ, याच्यावर सुद्धा टाकला आहे, फक्त हा राहिला तर मित्रांनो. तर ह्यावर तुम्हाला मी हा व्हिडिओ आणलेला आहे मित्रांनो. तर 74 जागा दिसत आहे मित्रांनो तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, ह्या दोन्हीची लास्ट डेट चालली गेली मित्रांनो, याची राहिलेली मित्रांनो 74 जागासाठी. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला खास करून का आणलेला आहे, कारण तुमच्या हातून ही भरती सुटावी नाही म्हणून. तर लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा, कारण याची लास्ट डेट आज आहे मित्रांनो. आज 10 तारीख याची लास्ट डेट खूप जवळ आली. तर लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा, जास्त वेळ वाया न घालवता. ही व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो लगेच तुम्ही जाऊ शकता आणि अर्ज दाखल करू शकता. आता करून द्या मित्रांनो, कारण तुमच्या हातून ही भरती सुटावी नाही म्हणून तुम्हाला मी आठवण करून देण्यासाठी व्हिडिओ आणत असतो. तर लवकर अर्ज दाखल करा. जास्त वेळ वाया घालवता तर तुम्हाला जास्त वेळ वाया न घालवता तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. बघा मित्रांनो, इथे दिले टोटल जागा मित्रांनो 74 आहे. इथे दिले मित्रांनो पद क्रमांक, इथे पदाचे नाव, इथे पदसंख्या दिले आहे. तुम्हाला सांगितलं मित्रांनो RCFL मध्ये निघाले. तर बघा मित्रांनो, 74 जागासाठी भरती निघाली. 74 जागामध्ये तुमचा नंबर लागला, तुमची लाईफ सुटून जाईल, तुमचा परिवार सुखत राहील, तुम्ही सुद्धा सुखत राहाल. आता बघा मित्रांनो, दिलं पहिलं आहे मित्रांनो, पदाचे नाव आहे मित्रांनो नर्स ग्रेड 2, त्यासाठी 8 जागा मित्रांनो. दुसरं आहे मित्रांनो ऑपरेटर ट्रेनिंग, त्यासाठी 50 जागा आहे. तिसरं आहे मित्रांनो बॉयलर ऑपरेटर ग्रेड 3, त्यासाठी 16 जागा आहे. अशा टोटल जागा मित्रांनो 74. ह्या 74 जागामध्ये तुमचा नंबर लागला तर खरं सांगतो मित्रांनो, खरं सांगतो तुमची लाईफ सुधरू जाईल, कारण खूप मोठी भरती मित्रांनो, खूप वरच्या लेवलची भरती. इथे लवकर यामध्ये अर्ज दाखल करा मित्रांनो. 74 जागामध्ये तुमची एक जरी जागा फिक्स असली तर तुमची लाईफ सेट होऊन जाईल. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, असं मानायचं की ह्यामध्ये एक जागा माझी फिक्स आहे, यामध्ये एक जागा माझी फिक्स आहे, अजून तुम्ही मानत गेला मित्रांनो तर तुम्हाला सांगतो तुमची जागा त्यामध्ये आपोआप फिक्स होईल. म्हणजे कसं मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सहभाग दाखवावा लागेल. तर लवकर सहभाग दाखवा. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही असं म्हणत राहाल तर तुम्हाला आपोआप ती भरती मित्रांनो, आपोआप तुम्ही असं म्हणत राहाल, तुमच्या मनाला कंट्रोल करत राहाल, तर आपोआप तुमचे जे मन आहे मित्रांनो तुम्हाला अभ्यासाकडे नेल, तुमचे आपोआप प्रश्न पक्के होत जातील मित्रांनो. प्रश्न पक्के होत गेले की तुम्ही पेपर पास व्हाल आणि ह्यामध्ये लवकर भरती व्हाल मित्रांनो. तर लवकर या 74 जागामध्ये तुम्ही फिक्स लवकर फॉर्म अर्ज दाखल करा. अर्ज दाखल केल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये लवकर नोकरी लागू शकता. आता शैक्षणिक पदार्थ काय मित्रांनो बघितलं, आता पदाचे नाव दिसतं मित्रांनो. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन दिसून नसेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या. खाली चौकट बटन असतं मित्रांनो, त्याला टच करून द्या, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर फुल स्क्रीन दिसेल. फुल स्क्रीन दिसला म्हणजे संपूर्ण माहिती करू शकेल. आता बघा मित्रांनो, शैक्षणिक पदार्थ दिले. पद क्रमांक 1 साठी बघा मित्रांनो, पहिला मित्रांनो 50% गुणासह BSc नर्सिंग पाहिजे किंवा 12वी उत्तीर्ण पाहिजे, 12वी उत्तीर्ण प्लस GNM कोर्स पाहिजे मित्रांनो. SC ST यांना 85% गुण असलं तरी सुद्धा चालेल. आणि दुसरं मित्रांनो 2 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. आता पद क्रमांक 2 साठी बघा मित्रांनो, असे
मित्रांनो 55% गुणासह BSc केमिस्ट्रीमध्ये झाली पाहिजे मित्रांनो. BSc केमिस्ट्रीमध्ये झालं पाहिजे किंवा केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे. आणि SC ST यांना 50% गुण असले तरी सुद्धा चालेल मित्रांनो. आता पद क्रमांक 3साठी बघा मित्रांनो, पहिल्या मित्रांनो 10वी उत्तीर्ण पाहिजे, दुसरं मित्रांनो बॉयलर अटेंडंट प्रमाणपत्र पाहिजे किंवा ITI पाहिजे किंवा बॉयलर अटेंडंट डिप्लोमा झाला पाहिजे किंवा तिसरं मित्रांनो 2 वर्ष अनुभव पाहिजे तुम्हाला. तर बघा मित्रांनो पद क्रमांक 3साठी खूप शैक्षणिक पात्रता कमी आहे, 10वी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा. पद क्रमांक 3साठी जरूर अप्लाय करा मित्रांनो. जास्ती वेळ वाया न घालवता लवकरात लवकर यामध्ये सहभाग दाखवा. तुम्हाला सांगितलं मित्रांनो आमच्या चॅनल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असते. तर बघा मित्रांनो आजकाल खूप कॉम्पिटिशन झालं आहे. कॉम्पिटिशन जगामध्ये नोकरी मिळवणं खूप कठीण झालं असल्यामुळे तर मित्रांनो जे तरुण वर्ग आहे मित्रांनो ते डिग्री हासिल करतायत, शिक्षण करतायत, पण त्यांना नोकरी मिळत नाही. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघता मित्रांनो, आजूबाजूचं निरीक्षण करत चाला मित्रांनो, कारण तुम्हाला काय घडामोडी त्याची तुम्हाला माहिती मिळत असेल मित्रांनो. बघा ज्यांनी नोकरी केली मित्रांनो, म्हणजे ज्यांनी शिक्षण कंप्लीट केली किंवा डिग्री घेतलेली आहे त्यांना नोकरी मिळत नाही मित्रांनो. कारण की आजकाल इथलं कॉम्पिटिशन झालं आहे, सर्वजण नोकरीकडे वळत आहेत. कारण म्हणून त्यांच्यासाठी आम्ही खास करून एक ऑपॉर्च्युनिटी आणलेली आहे. एक चॅनल ओपन केलं आहे. चॅनलचं नाव मित्रांनो दररोज नवीन. या चॅनलला एक वेळेस भेट देऊन बघा मित्रांनो. त्या चॅनलवरचे खालोखाल संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. ते संपूर्ण व्हिडिओ ह्यामध्ये जे लेटेस्ट भरती निघाले त्यावर टाकले. ते संपूर्ण व्हिडिओ बघा. त्यामध्ये शिक्षण पात्रता काय सांगितली ती संपूर्ण शिक्षण पात्रता बघा आणि त्यामध्ये जरूर अप्लाय करा. महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो त्यामध्ये अर्ज दाखल करणं असतं. आणि सुद्धा त्यांची लास्ट डेट गेली नाही तर लवकरात लवकर त्यामध्ये अर्ज दाखल करा. आणि मित्रांनो तुम्हाला कोणतीही भरती माहीत नसेल तर आमच्या चॅनलला भेट द्यायची. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. चॅनलला भेट दिल्यानंतर तुम्हाला संपूर्ण भरतीविषयी माहिती मिळत जाईल मित्रांनो. कोणतीही भरती माहिती असेल चॅनलला भेट द्यायची. आणि महत्त्वाची बाब मित्रांनो तुम्हाला भेट द्यायची गरज नसणार तर लवकरात लवकर सबस्क्राईब बटन प्रेस करा, बेल आयकॉन दाबा. कारण की बेल आयकॉन दाबलं, सबस्क्राईब बटन प्रेस केलं, बेल आयकॉन दाबलं तर आम्ही जे व्हिडिओ टाकतो लेटेस्ट त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तुम्हाला नोटिफिकेशन मिळाली तुम्ही भरतीविषयी माहिती बघाल. माहिती मिळाली तर तुम्ही त्यामध्ये अर्ज दाखल करू शकाल. अर्ज दाखल केला तर तुम्हाला नोकरी मिळू शकेल. म्हणून महत्त्वाची बाब अशी आहे, सबस्क्राईब बटन प्रेस करा आणि बेल आयकॉनला दाबा मित्रांनो. महत्त्वाची बाब अशी आहे, आत्ताच करून त्यानंतर वेळ मिळणार नाही. सबस्क्राईब बटन प्रेस करा, बेल आयकॉनला दाबा. आता बघितलं आपण शैक्षणिक पात्रता. तर वयाची अट बघा मित्रांनो काय आहे. तर वयाची अट अशी मित्रांनो ह्यामध्ये बघा SC ST यांना 5 वर्ष सूट दिली, OBCसाठी 3 वर्ष सूट दिली. आता बघा मित्रांनो दुसरी दिले पद क्रमांक 1 साठी बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं मित्रांनो आमच्या वेळी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असते. शिक्षण पात्रता, वयाची अट, नोकरीचे ठिकाण, फी आणि पद कोणते कोणते संपूर्ण माहिती मिळत असते मित्रांनो. लास्ट डेट सुद्धा मिळत असते मित्रांनो. पद क्रमांक 1 बघा मित्रांनो, दिले 1 जानेवारी 2019 रोजी 30 वर्षापर्यंत पाहिजे मित्रांनो, म्हणजे 18 ते 30 वर्षापर्यंत. पद क्रमांक 2 साठी मित्रांनो 1 फेब्रुवारी 2019 रोजी 27 वर्षापर्यंत, म्हणजे 18 ते 27 वर्षापर्यंत मित्रांनो. पद क्रमांक 3 साठी मित्रांनो, पद क्रमांक 2 साठी मित्रांनो, पद क्रमांक 3 साठी मित्रांनो दिलं तुम्हाला 1 फेब्रुवारी 2019 रोजी 30 वर्षापर्यंत मित्रांनो. दिले मित्र तुम्हाला इथे चुकीने झालं मित्रांनो. 2 दिले तुम्हाला दिसेल मित्रांनो स्क्रीन 2 दिले मित्रांनो. इथे सुद्धा 2 दिलं आहे, म्हणजे हे चुकीचं झालं मित्रांनो. हे पद क्रमांक 3 आहे मित्रांनो. हे पद क्रमांक 3 आहे. 1 फेब्रुवारी 2019 रोजी 30 वर्षापर्यंत दिलं मित्रांनो, 18 30 वर्षापर्यंत. आता नोकरीचे ठिकाण बघा मित्रांनो, नोकरीचे ठिकाण दिलं तुम्हाला. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्र आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी असू शकते मित्रांनो. आता बघा मित्रांनो फी काय, तर ह्यासाठी फी खूप कमी मित्रांनो. जनरल OBC यांना 500 रुपये मित्रांनो. जनरल OBC यांना 500 रुपये. आणि मित्रांनो SC ST PWD यांना फी नाही मित्रांनो. त्यांनी जर अप्लाय करा, कारण त्यांना फी नसल्यामुळे. आजची लास्ट डेट आहे, जास्तीत जास्त लवकरात लवकर अर्ज दाखल करा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 एप्रिल 2019 रोजी 5 वाजेपर्यंत मित्रांनो. आता बघा मित्रांनो खूप टाईम झालेला आहे, तर आता संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा. ही भरती बघितल्यानंतर, ही माहिती बघितल्यानंतर लवकरच तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. आणि मित्रांनो लवकरात लवकर या व्हिडिओ लाईक करा. आणि महत्त्वाची बाब अशी मित्रांनो, ही भरती आजची जी मित्रांनो मुदत, तर लवकरात लवकर तुमची फॅमिली, तुमचे फ्रेंड किंवा तुमची फॅमिली, तुमची बहीण किंवा भाऊनी शिक्षण पात्र कंप्लीट केले असेल त्याचा उपयोग करून द्या. त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. ते हे बघतील आणि आताच्या आता अर्ज करून देतील. अर्ज करतील, त्यांची नोकरी जर ह्यामध्ये फिक्स झाली त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, त्याचं श्रेय तुम्हाला मिळेल, कारण तुम्ही शेअर केलेला असेल व्हिडिओ. तर लवकरात लवकर शेअर करा, जास्तीत जास्त जणांना सांगा. आणि त्यांना सांगा की सबस्क्राईब बटन प्रेस करा, कारण त्यांना सुद्धा नवीन अपडेट मिळत जातील. तुम्हाला शेअर करण्याची गरज राहणार नाही. तर लवकरात लवकर मित्रांनो सांगतो की लवकरात लवकर अजून सुद्धा तुम्ही सबस्क्राईब बटन प्रेस केलं नसेल, आमच्या परिवारामध्ये सहभाग आला नसेल, तर लवकरात लवकर सबस्क्राईब बटन प्रेस करा, बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.